गुड इव्हनिंग ऑल ऑफ यू. सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपण पाहणार आहोत इंग्लिशचा फ्लावर्स हा घटक. वेगवेगळे फ्लावर्स, त्याची नावं, इंग्रजीमध्ये कोणत्या फ्लावर्सला काय म्हणायचं, त्याचं स्पेलिंग कसं आहे. चला तर पाहूया फ्लावर्स. हा तर फर्स्ट फ्लावर कोणाला माहित आहे या फ्लावरचं नाव? माहित आहे का? काय आहे हे? रोज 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 रोज. व्हेरी गुड. ROS रोज. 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 रोज म्हणजे रोज. रोज म्हणजे गुलाब. गुलाबाच्या फुलाला रोज असं म्हटलं जातं. त्याला वाचन करत असताना रोज असं वाचतात. रोज. रोज. रोज म्हणजे गुलाब. रोज. रोज म्हणजे गुलाब. गुलाबाच्या फुलाला रोज. रोजचं स्पेलिंग आहे ROSE. एस चा उच्चार ज असा होतोय. रोज. रोज. चला पुढचा फ्लावर्स पाहूया. पहा, मॅरीगोल्ड. मॅरीगोल्ड. मॅरीगोल्ड हे मॅरीगोल्ड या फुलाला आपण झेंडूचं फुल म्हणतो. गेंदा किंवा झेंडूचं फुल असं म्हटलं जातं. झेंडूच्या फुलाला मॅरीगोल्ड असं नाव आहे. मॅरीगोल्ड. MARIGOLD. मॅरीगोल्ड. मॅरीगोल्ड. मॅरीगोल्ड म्हणजे झेंडू. झेंडूच्या फुलाला मॅरीगोल्ड असं म्हटलं जातं. मॅरीगोल्ड. पुढचं फ्लावर्स आहे मोगरा. मोगऱ्याच्या फुलाला इंग्रजीत पण मोगरा असंच नाव आहे. मोगरा. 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 मोगराचं स्पेलिंग आहे MOGRA. मोगरा. मोगरा. त्याचा उच्चारही मोगरा असाच आहे. इंग्रजीतही मोगराच म्हटलं जातं, मराठीतही मोगराच आपण म्हणतोय. मोगरा. हिंदीमध्ये बेला असं म्हटलं जातं. बेला. हिंदीमध्ये बेला म्हटलं जातं, मराठीत मोगरा, इंग्रजीतही मोगरा असं म्हटलं जातंय. MOGRA. मोगरा. मोगरा. मोगरा नंतर पुढचं फ्लावर्स पाहूया. लोटस. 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 LOTUS. लोटस. लोटस आहे. लोटस म्हणजे कमळ. LOTUS.
लोटस. लोटस. लोटस म्हणजे कमळ. कमळाच्या फुलाला पहा, चिखलामध्ये असलेलं हे कमळ पण किती शुद्ध, किती सुंदर असतं. लोटस. लोटस. लोटस म्हणजे कमळ. त्याला कमल, कमल का फूल असं हिंदीमध्ये म्हटलं जातं. कमल, मराठीत कमळ, इंग्रजीमध्ये लोटस असं म्हटलं जातं. लोटस. लोटस. लोटस नंतर पुढचं फूल आहे फ्लावर्स. सनफ्लावर. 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 सन म्हणजे सूर्य, फ्लावर म्हणजे फूल. सनफ्लावर म्हणजे सूर्यफूल, ज्याला सूर्यमुखी असं म्हटलं जातं. ज्या वेळेला सूर्य उगवतो त्यावेळेला त्याचं तोंड सूर्याच्या दिशेला असतं. सूर्य मावळतानाही त्याचं तोंड सूर्य मावळतो त्या दिशेला असतं, म्हणून त्या फुलाला सूर्यमुखी असं म्हटलं गेलं. सूर्याकडे तोंड फिरवणारं फुल सूर्यमुखी, म्हणून सनफ्लावर, सूर्यफूल. सनफ्लावर. सनफ्लावरचं स्पेलिंग आहे SUN. सन आणि फ्लावर FLOWER. सनफ्लावर. सनफ्लावर. सनफ्लावर म्हणजे सूर्यफूल, ज्याला सूर्यमुखी असं म्हटलं जातं. सनफ्लावर. सनफ्लावर. सनफ्लावरच्या नंतर पुढचं फ्लावर आहे ज्याला JASMIN. JASMINE. जास्मिन. जास्मिन. जास्मिन म्हणजे ज्याला जाई म्हणतो आपण, जाईचं फूल. जास्मिन म्हणजे जाईचं फूल, किंवा त्याला चमेली असं म्हटलं जातं. हिंदीमध्ये चमेलीची फुलं. चमेली म्हणजे जाई. जाईच्या फुलांना हिंदीमध्ये चमेली म्हणतात, मराठी मध्ये जाई म्हणतात, इंग्रजीमध्ये जास्मिन म्हणतात. जास्मिन. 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 JASMINE. जास्मिन. जास्मिन. जास्मिन म्हणजे जाई, त्याला चमेली असं म्हटलं जातं. जाई. जास्मिन. जास्मिन. जास्मिन इंग्रजीमध्ये या फुलाला जास्मिन असं म्हटलं जातं. जास्मिन. आता जास्मिन नंतर जास्मिनचं स्पेलिंग JASMINE. जास्मिन. चला पुढील फ्लावर्स पाहूया. पुढचं फ्लावर्स आहे पेरी. PERIWINKLE. पेरिविंकल. पेरिविंकल. पेरिविंकल म्हणजे सदाफुली, ज्याला सदाबहार असं म्हटलं जातं. सदाबहार हिंदीत म्हणतात, सदाबहार. आणि इंग्रजी हिबिस्कस नाही तर पेरिविंकल म्हटलं जातं. पेरिविंकल. पहा, त्याचं स्पेलिंग आहे PERI पेरी, नंतर WIN विन, आणि पुढं KLE कल. KLE. PERIWINKLE. पेरिविंकल. पेरिविंकल. पेरिविंकल म्हणजे सदाफुली,
ज्याला सदाबहार असं हिंदीत म्हणतात, मराठीत सदाफुली म्हणतो आपण, इंग्रजीमध्ये त्याला म्हटलं जातं पेरिविंकल. पेरिविंकल, पेरिविंकल, पेरिविंकल. बघा, पेरिविंकलच्या नावाच्या ऐवजी मी आणखी एक नाव घेतलेलं मध्येच. तर ते कोणतं फुल आहे? HIBISCUS, ज्याला हिबिस्कस असं म्हटलं जातं. हिबिस्कस, हिबिस्कस, हिबिस्कस म्हणजे जास्वंदीचं फूल, त्याला गुडहल असं म्हटलं जातं. जास्वंद, जास्वंदीचं फूल, जास्वंदीच्या फुलाला हिबिस्कस म्हणतात. HIBISCUS, हिबिस्कस, HIBISCUS, हिबिस्कस, हिबिस्कस, हिबिस्कस म्हणजे जास्वंद, जास्वंद, जास्वंदीला हिबिस्कस म्हटलं जातं. हिबिस्कस, हिबिस्कस, हिबिस्कस. नंतर हिबिस्कसलाच दुसरं एक नाव आहे, ज्याला शो फ्लॉवर असंही म्हटलं जातं. SHOEFLOWER, शो फ्लॉवर, शो फ्लॉवर. शो फ्लॉवर म्हणजे सुद्धा जास्वंदच. शो फ्लॉवर, जास्वंदीलाच हिबिस्कस ही म्हणतात आणि शो फ्लॉवर ही म्हणतात. शो फ्लॉवर, शो फ्लॉवर. शो फ्लॉवरचं स्पेलिंग SHOE, शो आणि फ्लॉवर FLOWER, शो फ्लॉवर, शो फ्लॉवर. शो फ्लॉवर म्हणजे, शो फ्लॉवर म्हणजेच जास्वंदीचं फूल. जास्वंदीला शो फ्लॉवर आणि मगाशी पाहिलेलं नाव हिबिस्कस, अशी दोन नावं आहेत. जास्वंदीला शो फ्लॉवर आणि हिबिस्कस असं म्हटलं जातं. चला आणखी एक फ्लॉवर पाहूया. ASTER, ॲस्टर, ॲस्टर, ॲस्टरचं फूल, ज्याला ॲस्टर किंवा पहा, आपण रोज, मोगरा, लोटस, सनफ्लावर, जास्मिन, हिबिस्कस किंवा शो फ्लॉवर, मॅरीगोल्ड, पेरिविंकल आणि ॲस्टर. आता लास्टला आपण ॲस्टरचं फूल ते पाहत होतो. ॲस्टर, पहा, ॲस्टर, ॲस्टर. आता ॲस्टर, ॲस्टरचं स्पेलिंग आहे पहा, ASTER, ॲस्टर, ॲस्टर, ॲस्टरची फुलं, ॲस्टर, ॲस्टर, ASTER, ॲस्टर. अशा पद्धतीनं आपण फुलं पाहिली. अजूनही काही फुलं आहेत ज्यामध्ये आपण आपल्या इकडं नाही जास्त पाहत ही फुलं, पण टुलिपची फुलं, ही अशी फुलं असतात. टुलिप, टुलिप, TULIP, टुलिप, TULIP, टुलिप, टुलिप. पहा, रोज,
रोज नंतर मोगरा, लोटस, सनफ्लावर, जास्मिन, हिबिस्कस, शो फ्लावर, मॅरीगोल्ड, पेरिविंकल, ॲस्टर आणि आता हे पाहतोय टुलिप. टुलिपचं स्पेलिंग आहे TULIP. टुलिप, टुलिप, TULIP, टुलिप. टुलिप, टुलिप हे एक फूल आहे. पहा टुलिपची फुलं कशी दिसत आहेत. टुलिपच्या फुलानंतर, टुलिप या फ्लावर नंतर आणखी एक फ्लावर CHAMPA, ज्याला चंपा असं म्हटलं जातं. चंपा. आपण चमेलीचं फूल पाहिलं, जास्मिन पाहिलं, तसं चंपा एक फूल आहे. चंपा पहा, चंपा. चाफ्याची फुलं, चाफा ज्याला म्हटलं जातं ना, चाफा, चाफ्याची फुलं त्यांना चंपा असं म्हटलं जातं. चाफा, त्याला इंग्रजीत चंपा म्हणतात. CHAMPA, चंपा. चंपा, चंपा म्हणजे चाफा. चाफा. चंपानंतर पुढचं फ्लावर आहे. त्या फ्लावरचं नाव आहे LILY, LILY, लिली. लिली, लिली. त्या फ्लावरचं नाव आहे LILY, लिली. लिलीची फुलं, लिली, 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 लिली. लिलीच्या फुलानंतर पुढचं फ्लावर आहे DAISY, डेझी. डेझी, डेझीची फुलं, डेझी फ्लावर, डेझी, डेझी, डेझी फ्लावर. डेझी फ्लावरचं नाव DAISY, डेझी, डेझी. डेझी नंतर पुढचं फ्लावर आहे DAFFODIL, डॅफोडिल. हे डॅफोडिल फुल पहा कसं आहे. डॅफोडिल, डॅफोडिल, डॅफोडिल नावाचं फुल आपण पाहिलंही नसेल कदाचित. DAFFODIL, डॅफोडिल. डॅफोडिल, डॅफोडिल एक फुल झालं. DAFFODIL, डॅफोडिल, डॅफोडिल. डॅफोडिल नंतर DAHLIA, डेहलिया. डेहलिया, डेहलिया हे कोणतं फुल आहे, कोणतं फ्लावर आहे, कसं दिसतं पहा. डेहलिया, डेहलिया, डेहलिया. डेहलियाचं स्पेलिंग काय. DAHLIA, डेहलिया, डेहलिया, डेहलिया एक फ्लावर झालं. DAHLIA, डेहलिया. अशा पद्धतीने आपण वेगवेगळी फुलं, फ्लावर्स पाहिली, ज्यामध्ये लोटस होतं, मॅरीगोल्ड होतं, रोज, टुलिप, हिबिस्कस, चंपा, लिली, मोगरा, सनफ्लावर,
डेझी, डॅफोडिल, धेलिया, नंतर आपण जास्मिन, हिबिस्कस, शो फ्लावर, पेरिविंकल आणि ॲस्टर अशी वेगवेगळी फ्लावर्स पाहिली. आता तुम्हाला असा प्रश्न विचारला, विच इज युअर फेवरेट फ्लावर? तुमचं आवडतं, फेवरेट म्हणजे आवडतं, तुमचं आवडतं फ्लावर कोणतं असा प्रश्न आहे. बघूया कोणाला सांगता येते. विच इज युअर फेवरेट फ्लावर? तुमच्या आवडत्या फ्लावरचं नाव सांगायचं. कोणतं तुम्हाला आवडतं फ्लावर आहे? जोया? रोज. रोज. व्हेरी गुड. मृण्मयी? मृण्मयी, विच इज युअर? चाफा. चाफा. समृद्धी, which is your favorite flower? लोटस. Lotus. Very good. Sartaj, which is your favorite flower? रोज. Rose. Swaroop, which is your favorite flower? Which is your favorite flower? स्वरूप. स्वरूपचं लक्ष नाही असं वाटतंय. कोण राहिला आता? हा, प्रतीक, which is your favorite flower? लोटस. लोटस. फेवरेट म्हणजे आवडतं. हा, तुमचं आवडतं फुल कोणतं असा प्रश्न. विच इज युअर फेवरेट फ्लावर? रोजल, विच इज युअर फेवरेट फ्लावर? रोज. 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 रोजल. रोजलच्या नावात रोज पण आहे. बर. विच इज युअर फेवरेट फ्लावर? कार्तिक? कार्तिक. लोटस. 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 ओके. सेकंड क्वेश्चन. दुसरा क्वेश्चन विचारला जातोय. विच इज अवर नॅशनल फ्लावर? तुम्हाला माहित आहे का आपलं राष्ट्रीय फूल कोणतं आहे? नॅशनल फ्लावर ज्याला म्हटलं जातं. नॅशनल म्हणजे राष्ट्रीय. जसं राष्ट्रीय फूल असतं, राष्ट्रीय फळ असतं, राष्ट्रीय पक्षी आहे की नाही, राष्ट्रीय ध्वज आहे, तसं तुम्हाला माहित आहे का विच इज अवर नॅशनल फ्लावर? आपला नॅशनल फ्लावर कोणता आहे बघूया. मृण्मयी. मृण्मयी, विच इज अवर नॅशनल फ्लावर? कमळ. से इन इंग्लिश. कमळाला काय म्हणायचं इंग्लिश मध्ये बघूया. दुसरा कोणाला येते? समृद्धी, विच इज अवर नॅशनल फ्लावर? लोटस. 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 व्हेरी गुड. लोटस इज अवर नॅशनल फ्लावर. लोटस इज अवर नॅशनल फ्लावर. आता नॅशनल फ्लावर, आपल्याला नॅशनल बर्ड माहिती आहे का? नॅशनल बर्ड, विच इज अवर नॅशनल बर्ड? आपला राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? पक्षी, विच इज अवर नॅशनल बर्ड? डू यू नो? यू नो अवर नॅशनल बर्ड? जोया, विच इज अवर नॅशनल बर्ड? कोणता? Peacock. Very good. That's right. Very good. Very good. Peacock is our national bird. Peacock is our national bird. मोर हा आपला राष्ट्रीय पक्षी आहे. मोराला राष्ट्रीय पक्षी म्हणतात. जसं कमळाला राष्ट्रीय फूल म्हणतात तसं मोराला राष्ट्रीय म्हणतात. हे लक्षात असो. हा, विच इज अवर नॅशनल ट्री? नॅशनल ट्री, राष्ट्रीय झाड माहितीये का? वृक्ष माहितीये का? कोणत्या झाडाला राष्ट्रीय झाड म्हणलं जातं?
Do you know? Anybody know? Say anyone. Which is our national tree? Samruddhi, which is our national tree? Do you know? Mango tree. Mango tree. No. Mrunmayi, which is our Banyan. very good. Banyan. बनियन वडाला म्हणलं जातं बनियन. बनियन ट्री. वडाचं झाड असतं ना, वडाच्या झाडाला बनियन ट्री म्हणलं जातं. बनियन ट्री. बनियन ट्री इज अवर नॅशनल ट्री. आपलं राष्ट्रीय झाड जे आहे ते बनियन ट्री आहे. नॅशनल ट्री आहे. नॅशनल ट्री लक्षात ठेवा. वडाच्या झाडाला नॅशनल म्हणजे राष्ट्रीय झाड असं म्हणलं जातं. मला सांगा, विच इज अवर नॅशनल ॲनिमल. ॲनिमल माहितीये का? कोणता प्राणी आपला राष्ट्रीय प्राणी आहे? विच इज अवर नॅशनल ॲनिमल? एनीबडी से? विच इज अवर नॅशनल ॲनिमल? तुषार, आपला राष्ट्रीय प्राणी कोणता? तुषार, which is our national animal? Mrunmayi? Tiger. Tiger, that's right. Tiger is our national animal. Tiger is our national animal. Everybody recite this. Our national animal is tiger. Our national tree is banyan tree. Our national bird is peacock. Our national flower is lotus. And our national tree is banyan tree. Our national flag is tricolor. Our national flag is tricolor flag. तिरंगा. तिरंगा ध्वजाला tricolor flag असं म्हणलं जातं. This is our national symbols. National symbols तुम्हाला माहित असले पाहिजे. ठीक आहे. आपण पुन्हा